त्याला बार्देशमध्ये कुठेतरी आपण एक पत्रकार कॉलनी तयार करून द्यावी अशा अनेक मागण्या मी मुख्यमंत्र्यांकडे केल्यानंतर या बजेटमध्ये मुख्यमंत्र्यांनी प्रत्येकाला लॅपटॉप देण्याचं मान्य केलं आहे। स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच। इंग्रजांच्या विरोधात प्रखर लढा देणारे आमचे थोर सेनानी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना अभिवादन करतो। आजचा हा दिवस हा पत्रकार दिवस म्हणून आपण संपूर्ण देशात साजरा केला जात आहे। आजच्या या पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकार मित्रांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा। आज या कोरोनाच्या काळात आपले पत्रकार या कोविड योद्धाप्रमाणे काम करत आहेत। म्हणून सरकारने शक्यतो घोषणाबाजी करण्यापेक्षा पत्रकारांना आश्वासन देऊन फसवण्यापेक्षा पत्रकारांचे प्रश्न जसे समस्या असतील ते दूर करण्यासाठी प्रयत्न करावेत। त्यासाठी राजेश पाटणेकर यांनी पुढाकार घ्यावा अशा प्रकारची मी आपल्या सर्वांच्या वतीने मागणी करतो। प्रेस जेन्ना फिल्डार असता म्हणजे वेदर इट इज अ वॉर सिच्युएशन, वेदर इट इज अ पेंडेमिक सिच्युएशन, खंयच्याय परिस्थितीत आमकां पयलें दिसता ते म्हणजे प्रेस रिपोर्ट। रिगार्डिंग पेन्शन स्कीम ही बऱ्यापैकी गोष्ट आसा। एक्चुअली हो सरकारचो विचार चालू आसा। तुमचे अखिल गोवा पत्रकार संघ आसतलो पण ती तुमची मोठी बॉडी आसा, हे सगळे प्रयत्न चालू असतात की पत्रकारांक पेन्शन सुरू करचे। म्हाका आशा आसा हांवूच आतां पाठपुराव करतलो तांतले ह्या समेलन ते वर्सा पर्यंत पेन्शन स्कीम जी आसा ही पेन्शन सुरू करपाचो निश्चितपणे हा प्रयत्न ती अत्यंत आयज पत्रकारांक बाळ गंगाधर टिळक जेन्ना वेश्टीन जरी थाकले जाल्यार आमकां कळटलें आयज आमी जी फळां भोगता जी स्वातंत्र्याची ते खरोखर भारत देशाचे स्वतंत्र सेनानी आणि गोंय राज्याचे स्वतंत्र सेनानी यांच्या त्यागामुळे बाळ गंगाधर टिळक एक स्वतःहून केसरी ह्या वृत्तपत्राचे संपादक असले की जी कार्यप्रणाली जर पहिली त्याची आठवण खरोखर आज करूंकच जाय। ते 23 जुलय 1956 रोजी रत्नागिरी सारख्या एक ल्हानशा जिल्ह्यात जन्माक आयले। तातूंतली एक म्हत्वाची गजाल घेतली की जबाबदारीची जाणीव जेन्ना सगळे कोसळटा डिमॉलिश जातात ताची नैतीक जबाबदारी ॲज अ संपादक म्हणून ॲज अ डायरेक्टर म्हणून ती आपूण घेवपाची ताकद त्या संपादका कडेन आसता। अशे तरेचे मातब्बर आणि जेका आमी म्हणटा की प्रतिभा संपन्न संपादकांची एक प्रचंड अशी परंपरा आमकां टिळका पासून गांधीजी पासून आमकां आदी नारायण आठवले पर्यंत आमकां ती पळोवपाक मेळटा।